मोती को पिकअप कौन करेगा? सर मोती को लेने मैं जाऊंगा। जी रेनकोट्स, क्योंकि न लाइफ रुकेगी न बारिश। विद्यार्थ्यांनी कायद्याच्या चौकटीत राहून कॉलेज जीवनाचा आनंद घेतला पाहिजे, अन्यथा करिअर व जीवन उद्ध्वस्त होते, असे प्रतिपादन सहदिवाणी न्यायाधीश एम कुसेन यांनी केले. नेवासा येथील श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयात जागतिक न्याय दिनानिमित्ताने कायद्याबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजना प्रसंगी ते बोलत होते. न्यायाधीश एम कुसेन पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी अनेक कठोर कायदे करण्यात आलेले आहे. विद्यार्थी पालक व शिक्षक यांना अशा कायद्यांचे ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणून अशा कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सरकार व सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला पॉस्को व अँटी रॅगिंग सारख्या कायद्यांच्या कडक अंमलबजावणीचे निर्देश दिले आहे. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश सुनीता जाधव मॅडम यांनी जागतिक न्याय दिन या विषयावर व सहदिवाणी न्यायाधीश अपर्णा गुंजवटे यांनी मानवी तस्करी व व्यावसायिक लैंगिकतेचे बळी शोषण या विषयावर विद्यार्थी व शिक्षकांशी संवाद साधला. उपप्राचार्य प्राध्यापक अरुण घनवट यांनी पाहुण्यांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. आभार तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲड बन्सी सातपुते यांनी केले. निवेदन प्राध्यापक देवीदास साळुंके यांनी केले. यावेळी ॲड अण्णासाहेब अंबाडे उपप्राचार्य प्राध्यापक दशरथ आयनर, डॉक्टर चांगदेव कदम, डॉक्टर किशोर धनवटे, डॉक्टर वसंत सपकाळ, डॉक्टर सुरेश काळे, डॉक्टर अशोक साळवे व डॉक्टर लक्ष्मी कांगुणे सह प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते.